नमस्कार, आज आम्ही ह्या व्हिडिओत सुंगटाची घी रोस्ट करची पळूया। हे घी रोस्ट करचे काम जाय 1/2 किलो सुंगटा क्लीन कन धुवून घेऊ का। 1 होड चमची सोय, 1 चमची मिरी, 1 चमची जिरे, 1 चमचो हळदी पिठो आणि 2 चमचे मिरसांगे पिठो, 1 चमचो सासव, रुचीक मीठ, 1 चमची मेथी, 1 होड लसणी कांदो, 7 ते 8 सुकी मिरसांग, थोडेशे आमसण, 1 वाटी धय आणि अर्ध लिंबू ज्यूस। आमसणीत उदक घालून त्याची पल्प रेडी करून साइडान काढवर का। एक कायलीत जिरे, मिरी, मेथी आणि सासव जराशी होऊन जातपर्यंत भाजून घेऊ का। हे सगळे जरा होऊन जातपर्यंत भाजले की सेपरेट एक प्लेटात काढून घेऊ का आणि त्याच होऊन कायली भीतर मिरसांग बी जरा होऊन जातपर्यंत भाजून घेऊ का। मिरसांग भाजून जाल की तातू भीतर सोय कलर चेंज जातपर्यंत भाजून घेऊ का। भाजील सगळी सामान निविल की मिक्सरात घालून ताजो पिठकन घेऊ का। सोये वाट्याचे खोबऱ्याचे यूज केला बी जाता। उदक घालण्याशी हाजो सुको पिठ वाटून घेऊ का। ताज नंतर या पिठ्यात लसूण आणि उदकात भिजवून दवरलेले आमसण घाल का। थोडेशी उदक घाल का आणि गंध पेस्ट वाटून घेऊ का। हो घी रोस्ट करच्याक लागचो मसालो। 1 होड आयदनात क्लीन करून धुवून घेतलेली सुंगट घाल का। तातू भितर धय, हळदी पिठो, मिरसांगे पिठो, अर्ध लिंबू ज्यूस आणि मीठ घाल का। सगळे बरेकन मिक्स कर का आणि 5 मिनिट मॅरिनेट जावचे सोड का। घी रोस्ट करचे कायलीत 1 होड चमचे तूप हुन कन घेऊ का। तातूत मॅरिनेट कन दवरलेली सुंगट घाल का आणि सुंगटा सुमार अर्ध शिजतपर्यंत शिजवून घेऊ का। आता सुंगटा अर्ध शिजून ताजी पुराय उदक सुटील की ती सेपरेट एक प्लेटात काढून घेऊ का। सुंगट सगळी काढून झाली की त्याच कायलीत वाटून दवरील मसाल घाल का आणि मसाल बी जराशी दाट जातपर्यंत शिजवून घेऊ का। पाच मिनिटात मसाल दाट जाता आणि साइडांच्यान तूप सुटच्या लागता। हे तूप सुटच्या लागली की तातूत अर्ध शिजवून दवरील सुंगटा परत घाल का आणि सुंगटा बरी शिजतपर्यंत शिजवून घेऊ का। सुंगटा समा शिजून मसाल बी दाट झाली की गॅस बंद करून घेऊ का आणि लास्ट सगळ्यात इम्पॉर्टंट स्टेप, गॅस बंद केल्यानंतर वयल्यान 2 चमचे तूप घाल का। लास्ट घालले तुपानच घी रोस्टाक तुपाचं स्ट्रॉंग फ्लेवर येता। घी रोस्ट रेडी असा। तुम्ही बी हे घी रोस्ट घरात ट्राय करा। ताजे बरोबर तांदळा पोळे नाजाल्यार चपाती सर्व करा आणि कशी लागली म्हणून कमेंट कन कळया। आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राइब करा। धन्यवाद।